नमस्कार मित्रांनो, ऑल हेल्प इन मराठी यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एक वेळ स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एका कम्प्युटरवरून दुसऱ्या कम्प्युटरला कशा प्रकारे ॲक्सेस करायची ते बघूया. मित्रांनो, आपण विचार करत असाल की आम्हाला आमच्या कम्प्युटरवरून दुसऱ्या कम्प्युटरला ॲक्सेस करण्याची काय गरज आहे. मित्रांनो, आम्हाला बऱ्याच वेळा अशी अडचण येते की आमच्या मित्राच्या कम्प्युटरमध्ये किंवा आमच्या फॅमिली मेंबर्सच्या कम्प्युटरमध्ये कधी कधी असा प्रॉब्लेम येतो की त्याला आम्हाला सॉल्व्ह करावे लागते. तर मित्रांनो, तुमच्या मित्राच्या किंवा तुमच्या फॅमिली मेंबरच्या कम्प्युटरमध्ये छोटे मोठे जर प्रॉब्लेम असतील तर आपल्याला तेथे जाण्याची काहीच गरज नाहीये. एक सॉफ्टवेअर आहे ज्याच्या मदतीने आपण सहजपणे त्यांच्या कम्प्युटरला आपण ॲक्सेस करू शकता आणि त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. आपल्या कम्प्युटरमध्ये काही डाटा सुद्धा ट्रान्सफर करू शकता. तर मग चला मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये हेच बघूया की आम्हाला आमच्या कम्प्युटरवरून दुसऱ्या कम्प्युटरला कशा प्रकारे ॲक्सेस करता येईल. मित्रांनो, इथे आमच्याकडे 3 मार्ग आहेत ज्याच्या मदतीने आम्ही इथून कम्प्युटरला ॲक्सेस करू शकतो. मित्रांनो, आम्ही इथून मोबाईलने सुद्धा कम्प्युटरला ॲक्सेस करू शकतो आणि कम्प्युटरने मोबाईलला सुद्धा ॲक्सेस करू शकतो. तर मग चला मित्रांनो, आपण एक वेळ बघूया. मित्रांनो, आम्ही इथे टीमव्ह्यूवर या सॉफ्टवेअरबद्दल माहिती घेत आहोत आणि हा जो सॉफ्टवेअर आहे खूप बढिया आहे आणि एकदम फ्री आहे, ज्याच्या मदतीने आपण सहजपणे कुठल्याही कम्प्युटरला ॲक्सेस करू शकता. मित्रांनो, यांची काही टर्म्स अँड कंडिशन्स आहेत, आपण इथे बघू शकता. मित्रांनो, आपण इथे जर पर्सनलमध्ये जर यूज करत असाल तर आपल्याला इथे पैसे लागणार नाहीत. कमर्शियल करिता जर यूज करत असाल तर त्यांना आपल्याला इथे थोडेफार पैसे द्यावे लागतील. हे बघा, इथे बेसिक इन्स्टॉलेशन आहे. हा जो सॉफ्टवेअर आहे खूप बढिया आहे, ज्याच्यामध्ये आपण सहजपणे एखाद्या वेबसाईट किंवा कम्प्युटरला सहजपणे ॲक्सेस करू शकता. तर मग चला आपण इथे नेक्स्ट करूया. आणि हे बघा, इथे आम्हाला बेसिक करायचं आहे, नंतर इथे पर्सनल, नॉन कमर्शियल. तर मग आपण इथे एक्सेप्ट करूया आणि फिनिश करूया. मित्रांनो, आपण इथे बघू शकता हा जो सॉफ्टवेअर आहे खूप छोटा आहे आणि याचे इन्स्टॉलेशन आमच्याकडे झालेले आहे. तर मित्रांनो, आपल्याला जर हा सॉफ्टवेअर डाउनलोड करायचा असेल, टीमव्ह्यूवर जर डाउनलोड करायचे असतील आपल्याला, तर आपण टीमव्ह्यूवरच्या ऑफिशियल वेबसाईटवर व्हिजिट करून तेथून सहजपणे हा सॉफ्टवेअर डाउनलोड करू शकता आणि सहजपणे तुमच्या कम्प्युटरला ॲक्सेस करू शकता. मित्रांनो, आपण इथे बघू शकता आमच्याकडे इथे टीमव्ह्यूवरचे सेटअप पूर्णपणे झालेले आहे. तर मग चला आपण या टीमव्ह्यूवरला एक वेळ ओपन करूया. मित्रांनो, आपण इथे बघू शकता याचे सेटअप कंप्लीट झाल्यानंतर आम्हाला इथे एक मेसेज आलेला आहे. हे बघा, यांनी काही पॉपअप करून इथे दाखविलेले आहे आम्हाला की हा जो टीमव्ह्यूवर आहे कशा प्रकारे यूज करायचा आहे. तर मग चला आपण याला एक वेळ क्लोज करूया. आणि हे बघा, इथे माझ्याकडे एक ID आहे, आपण इथे बघू शकता. मित्रांनो, माझ्याकडे अजून एक लॅपटॉप आहे ज्यामध्ये मी टीमव्ह्यूवर इन्स्टॉल केलेला आहे. हा सॉफ्टवेअर यूज करण्या अगोदर आपल्याला एखादा कम्प्युटर टीमव्ह्यूवरच्या मदतीने रिमोटली ॲक्सेस करायचा असेल तर तुम्हाला दोन्ही कम्प्युटरमध्ये टीमव्ह्यूवर इन्स्टॉल करणे आवश्यक आहे. तर मग चला, माझ्याकडे एक ID आहे जे मी इथे अगोदरच इन्सर्ट केलेले आहे. तर मग चला आपण इथे रिमोटली कंट्रोल करायचं आहे आम्हाला त्या लॅपटॉपला. तर मग आपण इथे रिमोटली कंट्रोल करूया. नंतर मित्रांनो, आपण इथे बघू शकता खाली एक ऑप्शन आहे फाईल ट्रान्सफर. मित्रांनो, आपण इथे फाईल सुद्धा ट्रान्सफर करू शकता. जर तुम्हाला तेथून जर काही डाउनलोड करायचे असतील तर आपण इथून फाईल ट्रान्सफर हा ऑप्शन सिलेक्ट करू शकता. मित्रांनो, मला इथे रिमोटली कंट्रोल करायचं आहे, तर मी इथे रिमोट कंट्रोल या बटनवर मार्क करतो. आपण इथे बघू शकता आम्हाला इथे पासवर्ड मागत आहे. नंतर हे बघा, आपण इथे बघू शकता इथे माझी ID आहे आणि हा माझा पासवर्ड आहे. तर मित्रांनो, आम्हाला समोरील व्यक्तीचे इथे ID टाकायचे आहे, पार्टनर ID, आणि नंतर इथे पासवर्ड. मित्रांनो, आम्हाला इथे त्यांच्या कम्प्युटरमधील ID टाकायची आहे. तर मग चला, माझ्या लॅपटॉपमध्ये याची ID आहे, तर मी ती ID येथे इन्सर्ट करतो. हे लॉग इन. मित्रांनो, आपण इथे बघू शकता आमच्याकडे इथे विंडो ओपन झालेली आहे आणि ज्यामध्ये आपण इथे बघू शकता आम्हाला इथे सर्व काही शो करत आहे. मित्रांनो, हा माझा PC आहे आणि हा माझा लॅपटॉप आहे. हा माझा लॅपटॉप आहे आणि हे बघा, यामध्ये 3 डिस्क आहेत. आपण इथे बघू शकता लॅपटॉपचे हे माय कम्प्युटर आहे ज्यामध्ये बरेचशा डिस्क सेट केलेले आहेत. आपण इथे बघू शकता हा लॅपटॉपचा माय कम्प्युटर आहे आणि हे बघा हा माझ्या PCचा आहे. तर मित्रांनो, हे बघा, आम्ही इथे सहजपणे या PCला इथे ॲक्सेस करत आहोत. मित्रांनो, आपल्याला जर इथे सेटिंगमध्ये स्टार्ट मेनूमध्ये कुठेही जर जायचं असेल तर आपण इथून सहजपणे जाऊ शकता. नंतर मित्रांनो, हे बघा, आम्हाला इथे बरेचसे ऑप्शन शो करत आहेत. आपण इथे बघू शकता रिमोट अपडेट आणि नंतर हे बघा इथे स्क्रीन आहे, आपण इथून फुल स्क्रीन करू शकता. नंतर इथे इमोजी आहे आणि हे बघा मित्रांनो, यामध्ये इथे रेकॉर्डिंगचा सुद्धा ऑप्शन आहे ज्याच्या मदतीने आपण सहजपणे तुमच्या PCला इथे रेकॉर्ड करू शकता. आपण इथे बघू शकता एक्स्ट्रॅक्ट फाईल आहे ज्यामध्ये आम्हाला इथे रेकॉर्डिंगचे ऑप्शन शो करत आहे. स्क्रीनशॉट सुद्धा आहे आणि हे बघा इथे फाईल्स वगैरे जर ट्रान्सफर करायचे असतील, अन्य कुठे सोशल मीडियावर जर शेअर करायचे असतील ते सुद्धा आपण इथे
शेअर करू शकता। नंतर मित्रांनो हे बघा इथे ॲक्टिव्ह रिमोट प्रिंटिंग, आपण इथून रिमोटली प्रिंटिंग सुद्धा करू शकता। तर मित्रांनो माझ्याकडे इथे प्रिंटर अवेलेबल नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला इथे रिमोटली प्रिंटआउट काढून दाखवू शकत नाही आहे। ते आपल्याला रेकॉर्डिंग जर स्टार्ट करायची असेल तर आपण इथे बघू शकता, इथे एक छोटीशी बिंदी आम्हाला शो करत आहे ज्यामध्ये ही रेकॉर्डिंग स्टोरेज होत आहे। तर मित्रांनो इथून आपण एका कम्प्युटरवरून दुसऱ्या अन्य कुठल्याही कम्प्युटरला इथून टीम व्ह्यूवरच्या मदतीने सहजपणे ॲक्सेस करू शकता। नंतर मित्रांनो आपल्याला जर मोबाईलमध्ये जर हा टीम व्ह्यूवर ॲक्सेस करायचा असेल त्याकरिता मित्रांनो आपल्याला प्ले स्टोअरवर व्हिजिट करायचे आहे आणि प्ले स्टोअरवरून तुम्हाला टीम व्ह्यूवर ही ॲप्लिकेशन डाउनलोड करायची आहे, ज्यामध्ये तुम्हाला एक आयडी आणि पासवर्ड विचारेल। आयडी इन्सर्ट करून आपण तिथे सहजपणे त्या कम्प्युटरला ॲक्सेस करू शकता। मित्रांनो तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ पसंत आला असेल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, कारण आम्ही आपल्याकरता कम्प्युटर, इंटरनेट, टेक्नॉलॉजी, अँड्रॉइड मोबाईल आणि सोशल मीडिया याविषयी दररोज एक नवीन व्हिडिओ आणि दररोज एक नवीन माहिती आपल्या मराठी भाषेमधून घेऊनच येतो। मित्रांनो आपल्या कुठल्या प्रतिक्रिया असतील तर प्लीज आम्हाला कमेंट करून कळवा, आम्ही आपल्या प्रश्नाचे उत्तर देण्याचे प्रयत्न करतोच। धन्यवाद मित्रांनो, जय महाराष्ट्र।